शेतकरी मित्रांनो नमस्कार. आता आपल्या प्लॉटला जवळपास 2 महिने पूर्ण झालेले आहेत. तुम्ही बघू शकता ग्रोथ कशा प्रकारे पूर्ण प्लॉट एकसारखा उगवलेला आहे. आणि मागच्या 15 दिवसात आपल्याला काय त्याला स्प्रे वगैरे घेता आलेला नाही, कारण मागच्या आठवड्यात पाऊस पण होता, झिरझिर चालू होती. आज आपण त्याला स्प्रे घेणार आहे. त्यामध्ये स्प्रेमध्ये आपण टॉनिक म्हणून इसाबियन घेणार आहे, बुरशीनाशक म्हणून नेटिव्ह घेणार आहे आणि फुटवे आणि ग्रोथसाठी ICL कंपनीचे 113624 हे एक घेणार आहे. आणि कीटकनाशक आपण फॉर्मॅट म्हणून येतं ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं हे एक घेणार आहे. असं कॉम्बिनेशन करून आज आपण स्प्रे घेणार आहे. फुटवे वगैरे तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा.